नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मैदान मायनी येथे संपन्न झालं आहे। या मैदानात रती मारुती टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत। रुस्तम हिंदकेसरी मैब्या गट क्रमांक 5 मध्ये पाळला होता आणि आपल्याला आता सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 5 वरून पळताना दिसणार आहे। त्याच्यानंतर कारुंड एक्सप्रेस खिक्या पब्लिकने गाडी लागली आहे। सेमी क्रमांक 7 मध्ये पायरा आहे सरजा धादा तास क्रमांक 1 वरून गाडी पळणार आहे, सेमी 7 तास 1। त्याच्यानंतर विठ्ठलनाथांचा खिके आपला सेमी क्रमांक 6 मध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे। मधून आहे सेमी 4 किंवा सेमी 5 तास 4 किंवा 5 वरती आहे। कंदूरचा राजा सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 2 वरून आपला पळताना दिसणार आहे। तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, मायबेच्या सेमीमध्ये थोडा नेट मागे पुढे होतं, पिस्टन सुद्धा आहेत। त्या सेमीमध्ये पिस्टन वर्सेस मायबे एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत आपल्याला बघायला भेटू शकते। तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।